नमस्कार. सनी सुनील खोडे या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे नाव सनी सुनील खोडे आहे. आज आपण करणार आहोत रिलायन्स क्लासिक 201R1 या मोबाईलचा अनबॉक्सिंग. हा मोबाईल खूप जुना आहे. बॉक्सवर लिहिलेली माहिती दिली आहे ती तुम्ही पॉज करून वाचू शकता. ह्या मोबाईलमध्ये सिम कार्ड नाही तरीही हा मोबाईल चालतो. हा मोबाईल चालू आहे, फक्त याची बॅटरी खराब झाली आहे. वापरलेला अनुभव, मोबाईल चांगला आहे, बॅटरी चांगली आहे, पण ती काही वर्षांनी खराब होते. फक्त बॅटरीचा प्रॉब्लेम आहे. या मोबाईलचा नंबर 93 पासून सुरू होतो. हा मोबाईल CDMA आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.